पहिलं पुष्प अर्पण होत आहे ते ओंकाराच्या निमित्ताने मंडळी असं म्हणतात अकार तो ब्रह्मा उकार तो विष्णू मकार महेश जाणीयेला ऐसे तिन्ही देव जेथून उत्पन्न तोहा गजानन माय बाप आणि जसं आपण म्हणतो की आपल्या सकल कलांचा अधिपती असा आपला गणपती त्याला सादर वंदन करून या कार्यक्रमाची आता खऱ्या अर्थाने आपण सुरुवात करणार आहोत अशा सर्वशक्तिमान शक्तिमान गणरायाला हे प्रथम वंदन आम्ही करतो आहे ओंकार ओंकारबिंदुसंयुक्त नित्यम ध्याय ती योगिना मोक्षदम चैव ओंकाराय नमो नम सादर होते आहे ओंकार अनादि अनंत ओङ्कारनादि अनन्त अथाङ्गम् पार ओङ्कारनादियन अथाङ्गार ओङ्कारनादन्त अथाङ्ग्रह्म परमेश्वर नाग ब्रह्म परमेश्वर सगुणरूपकार

सुरश्रव स्वरगन्धिता श्वासूर स्पश सूरश्रव स्वरगन्धिता श्वास सूरस्पश सुरश्रव स्वरगन्धिता श्वास तिमिरा तेजो साध स्वर साधन सुर साध स्वर साधन सुर रूप स्वर दर्पण सुर सा साध स्वर साधनर साध स्वर सुर रूप स्वर दर्तन स्वर भाषा मम गर्गम स्वर भाषा स्वर चिंतन स्वर भाषा स्वर चिंतन स्वर स्वरर विश्वार सप्तूर स्वर्ग सात सप्तूर स्वर्ग सात स्वर सांत्वन वेदना स्वर सांत्वन वेदना स्वर सांत्वन वेदना सप्तूर स्वर्ग सा सप्तूर सप्तूर स्वर्ग सा सप्तसूर स्वर्ग सा स्वर सांत्वन वेद स्वर सांत्वन वेद सुख निधान सञ्जेवक सुख निधान संजीवक शाश्वत अमृत नार ओ वारणादिकरन्त् अथाम पार ओ वारणादिकरन्त् अथाम पार नाद ब्रह्म परमेश्वर नाद ब्रह्म मेश्वर सगुणरूप साकार ओ पारियन अथा परम्पार ओकारियर अथा क्या बात आहे अथांग अपरंपार असं म्हणता म्हणता फक्त त्या शब्दांमध्ये विरघळून जावं इतकी अफाट ताकद मंडळी या संगीतात असते आणि त्या स्वरांमध्ये सुद्धा असते एकदा जोरदार टाळे आमच्या म्युझिकला क्लबसाठी इतकी सुंदर प्रस्तुती पहिलीच ज्याला आपण म्हणतो की पहिल्याच बॉलवर हा सिक्सर बसलेला आहे साहजिक उगीच नाही म्हणत की संगीत हे शक्ती ईश्वर की हरसूर मे छुपे हे राम राग सुनाय रागी